नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज आपण ब्रेडपासून एक नाश्ता बनवणार आहोत। त्यासंग खाण्यासाठी आपण एक चटणी बनवून घेणार आहे। त्यासाठी मिक्सरचं भांडं घेतले, ते कोथिंबीर टाकून घेऊया आणि कोकोनट पावडर आहे, 1 मूठ पुदिना, हिरवी मिरची, अर्धा इंच आलं आणि 2 चमचे बाचकी डाळ आहे बघा, फुटाण्याची डाळ घेतलेली आहे, अर्धा चमचा जिरं, त्याच्यामध्ये बघा अर्धा लिंबू पिळवून टाकूया आणि चवीनुसार मीठ आणि हे मिक्सरला बारीक करून घ्यायचे। अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचे। 2 बटाटे घेतलेले आणि अमूल चीज घेतलेला आहे बघा हे। आता हे एकदम बारीक करून घ्यायचे। चीज आणि बटाटा एकजीव झाला पाहिजे, असं पूर्ण बघा एकजीव झालेलं आहे। आता काय करा माहिती आहे का, खिसणीने खिसून घेतलं तरी चालेल। बटाटे शिजवून साल काढून घेतलेले होते बघा, एकदम बारीक झाले। त्याच्यामध्ये बघा एवढा बटर टाकायचे आपल्याला आणि हा बारीक एकदम चिरून कांदा घेतलेला, एकदम बारीक चिरायचा, थोडीशी कोथिंबीर, मी बारीक कवळी देठं पण घेतलेली आहेत, हिरवी मिरची, आलं, लसूण आणि थोडंसं जिरं कुटलेलं आहे बघा, असं बारीक पेस्ट केली तरी चालेल। कुठून काय होतं, चव छान येते। आणि आपण एकदम थोडंसं मीठ टाकायचे, कारण आपण त्याच्यामध्ये चीज टाकले त्यामुळे चीजला पण मीठ असते। धने जिरे पावडर छोटा 1 चमचा घेतलेला आहे आणि थोडीशी हळद टाकायची आपल्याला, एकदम थोडीशी टाकायची, थोडीशी मिरची पावडर टाकूया आणि हे सगळं आपण आता एकजीव करायचे। एकजीव करून घेतलेलं आहे बघा, असं मिक्स झालं पाहिजे, म्हणजे चव 1 नंबर लागते। रेसिपी बघितली की लाईक करा आणि कमेंट करत जावा तुम्ही। आपण ब्रेडपासून नाश्ता बनवणार आहे ना, त्यासाठी बघा ब्रेड घेतलेले आहेत, त्याचे पूर्ण मी काट काढून घेतलेले आहेत अशा पद्धतीनं। आणि हे जे काट राहिलेत ना, तर ह्याचं पण तुम्हाला काय करायचं मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे बघा। एक घेतलेला आहे बघा ब्रेड, त्याला पाणी लावून घ्यायचं, असं हातानं चांगलं पाणी लावायचं। पाणी का लावायचं, ह्याला असे बघा थोडेसे होलं होलं असतात ते जाळीसारखं, तर ते काय होतं त्यातून मग तेलामधून ते सगळं बाहेर निघू शकतं, म्हणून त्याला थोडं सगळीकडून असं चांगलं पाणी लावून घ्यायचं आणि लाटण्यानं लाटून घ्यायचे आपल्याला बघा, अशा पद्धतीत लाटायचं, हलक्या हातानं लाटायचं, लय जोरात लाटायचं नाही बघा। आता हे छोटं आहे एकदम, जर तुम्हाला मोठं पाहिजे असेल ना तर एकावर एक 2 ठेवायचे, म्हणजे आता हा एक आहे, ह्याच्यावर असा दुसरा ठेवायचा। तर ह्याच्यामध्ये बघा हे जे आपण बनवलं होतं बटाट्याचं, हे असं मध्ये टाकून घ्यायचं। कमी जास्त तुम्ही आवडीप्रमाणे करू शकता आणि तुम्हाला जर ह्या अशा प्रकारच्या जर रेसिपी पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करून सांगा, मी तुम्हाला ह्या ब्रेडपासून वेगवेगळ्या तुम्हाला मी रेसिपी दाखवते। तर हा आपला हात आहे ना, हा असा थोडासा वला करायचा अशा पद्धतीत बघा, आणि हा उचलायचा आणि हो का हे दोन्ही आहेत ना, हे बाजून ही बाजू हे अशी पकडायची बघा, हे अशी मध्यभागी अशी, आणि बघा ही अशी धरायची अशी आणि ही दाबून घ्यायचे सगळीकडून बघा, असे वरच्या तोंडापासून दाबून घ्यायचे, असे खोलायचंच नाही, खोललं की ती बाहेर येणार मग तुम्ही। ही जी पुढची बोट आहेत का नाही, ही बोट अशी दाबून घ्यायची बघा। आणि आता हे पुढचं चांगलं झालेलं आहे, दाबलेलं गेलेलं आहे आणि हे पाठीमागचं राहिलेलं आहे। तर ह्याला काय करायचं, थोडंसं परत पाणी लावून घ्यायचं आणि असं दाबून घ्यायचं बघा, अशा पद्धतीमध्ये एकदम थोडंसं, मी जास्त टाकलं आहे मसाला, तरी पण तुम्हाला सांगते अशा पद्धतीत बघा, असं दाबून घ्यायचं। हे बघा असं झालं काय सगळीकडून। आता ज्याचा ब्रेड आणला होता ना, तोच कागद घेतलेला आहे, स्वच्छ धुवून पुसून घेतलेला आहे हा मी। आता ह्याच्यावर हे 2 ब्रेड घेऊया आपण, तर हा एका ब्रेडला आपण पाणी लावूया चांगलं, असं अशा पद्धतीत लावून घेऊया बघा, असं पाणी लावून घेतलेलं आहे। आता दुसऱ्या ब्रेडला आपण घेऊया, चांगलं पाणी लावून घ्यायचं आणि कधी पण ना ब्रेड आपला असा ताजा असावा, जास्त दिवसाचा नसावा असं। आता ही एकावर एक ठेवायचं बघा, हे आपल्याला असं साईडनं जर कुठं पाणी नसेल लागलं तर परत तुम्ही लावून घ्या पाणी, चांगलं असं दाबून लावायचं। कोपरे बिपरे असे जर राहिले असेल ना तर मग ते चिटकत नाहीये। नाही तर काय करायचं, मग मैदाचं ना थोडंसं 1 चमचाभर घ्यायचं आणि पाण्यात कालवायचं बघा, अशा पद्धतीत आता हे मी लावून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये आपल्याला भरायचे असं, हे अर्ध केले बघा, हे अर्ध्याच्या वर केलेलं आहे मी अशा पद्धतीत बघा। आता हे मी भरून घेतले बघा, आता मी जास्तच भरलेलं आहे हे। आता ह्याची घडी करायची आपल्याला, हे आहे ना बघा, इकडून उचलायचं आणि इकडं असं बघा, हे अशा पद्धती असं बोटानं धरायचं आणि असं करायचं बघा, आणि ही वर उचलून घ्यायचं कागद, हे बघा असं कागद आला पाहिजे पुढं। आता हा बघा कागद आला पुढं आणि खालचा हा कागद धरून आपल्याला बघा असं करायचे, जोरात करायचे बघा, अशा पद्धतीत दोन्हीचं दाबून करायचं बघा, अशा पद्धतीनं चांगलं घट्ट दाबायचं, सोडायचं नाही। जर तुम्ही पातळ कागद घेतला तरी चालेल, हा कडक कागद असतो थोडासा, दाखवते तुम्हाला, हे बघा अशा पद्धतीत होतं। मग हे जे साईडला आपण जे जोरात दाबतो का नाही तर बघा हे असं निघतं, तर असं लावायचं त्याला
असे टोक करायचे त्याचे, किंवा हे असं जरी खोडून घेतलं तरी चालेल, काढून टाकलं तरी चालेल याचं काय. हे अशा पद्धतीत बघा किती मस्त झालेलं आहे सगळीकडून. तर मी आता अशा पद्धतीने बनवून घेते. मी असे बनवणार आहे, जे आपण पहिले बनवले की नाही अशा पद्धतीने मी सगळे बनवून घेणार आहे. मी बनवून घेतलेले आहे ती, तुम्ही ह्या पद्धतीने बनवले तरी चालतील आणि हे पद्धत मी जी तुम्हाला दुसरी दाखवली त्या पद्धतीने बनवले तरी चालतील. ही तळायसाठी बघा कडक गरम तेल पाहिजे. गरम झालं की मीडियम गॅस करायचा आणि तळून घ्यायच्यात बघा. मी 2-2 टाकून घेणार आहे तळून. बघा असा कलर आला पाहिजे चांगला, असा हलवून करून घ्यायचेत बघा. बघा अशा कलरनं चांगले भाजून घ्यायचे, आतपर्यंत भाजतात आणि 1 नंबर चव लागते. ह्याच्यानं वेगवेगळ्या रेसिपी भरपूर मला येतात. तुम्ही कमेंट करून सांगा, मी तुम्हाला त्या सगळ्या रेसिपी दाखवेन. आणि एकदम कडक एकदम मस्त लागतात. आणि जी मी तुम्हाला चटणी दाखवलेली आहे ना आज करून आजच्या रेसिपीमध्ये, मी पहिल्यासुद्धा भरपूर अशा चटण्या टाकलेल्या आहेत बघा. मस्त बघा कलर आलेला बघा, काढून दाखवते बघा. आणि किती कडक झालेत, एकदम खुसखुशीत होतात, तेलकट जास्त होत नाहीत आणि एकदम छान असे होतात बघा. आता आपण हे तळून घेऊया. ह्याच्याबरोबर बघा हे पण टाकते आणि हे पण असंच तळून घ्यायचं. असं बघा टाकून तेल भाजून घ्यायचे असे. आता हे काढून घेऊया आपण, कारण आपण हे सिंगल ब्रेडचं केलं होतं, हे लगेच भाजलं गेलं. पण आता हे जे डबल ब्रेडचं होतं ना, ह्याला थोडं भाजायला टाईम लागतो. भाजून झालेलं आहे बघा. कलर बघा किती मस्त असा आलेला आहे. आता मी अशा पद्धतीने बघा सगळे करून घेते. बघा किती मस्त झालेले आहे ते. आणि ह्याच्याबरोबर तुम्हाला मी चटणी पण दाखवलेली आहे. त्या चटणीमध्ये 1 चिमूटभर तुम्ही साखर टाका, 1 नंबर चवीला होईल. रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.